तुमची किंवा घरातील लहान मूल किंवा वृद्ध माणसाची रोगप्रतिकार शक्ती खूप कमी आहे आणि त्यामुळे सतत ते आजारी पडत आहेत, किंवा सर्दी, खोकला आणि घशामध्ये इन्फेक्शन झालेलं आहे, खूप सर्दी झालेली आहे, तर घरातच उपलब्ध असणाऱ्या वस्तूपासून बनवलेला हा काढा फक्त 3 वेळेस त्याला प्यायला द्या. लहान मुलगा असेल किंवा वृद्ध माणूस असेल, त्याची रोगप्रतिकार शक्ती या 3 वेळेस काढा घेतला तरी प्रचंड प्रमाणामध्ये वाढेल. कोरडा खोकला बंद होईल, छातीमधला कफ वृद्धांच्या आणि मुलांच्या पूर्णपणे निघून जाईल, बंद नाक पूर्णपणे मोकळं होईल, लहान मुलाची सर्दी गायब होईल. तर हा काढा कसा बनवायचा आहे ते आपण पाहणारच आहोत, पण त्याआधी या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी ऑल नोटिफिकेशन या बेल आयकॉनला टच करा. तुमची रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी घरामध्येच उपलब्ध असणाऱ्या फक्त 3 वस्तू हा काढा बनवण्यासाठी आपल्याला लागतात. तर एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि त्यामध्ये अर्धा चमचाभर हळद टाकायची आहे. हळद ही इम्युनिटी सिस्टम स्ट्रॉंग करण्यासाठी, रोग प्रतिरोध शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त असते. हळद ही नैसर्गिक अँटीबायोटिक आहे आणि ते रोगप्रतिकार शक्ती प्रचंड प्रमाणामध्ये वाढवतं. एक अर्धा चमचा हळद त्यामध्ये टाकायची आहे. दुसरी गोष्ट, एक लवंग ही छातीमधला कफ मोकळा करण्यासाठी, घशामधलं इन्फेक्शन घालवण्यासाठी, डोकदुखी बंद करण्यासाठी अत्यंत उपयुक्त असते. लवंग सर्दीची समस्या सुद्धा घालवते. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये टाकायची आहे 2 काळी मिरी. काळी मिरी आपल्या घरामध्ये मसाल्याच्या पदार्थामध्ये सहजरित्या आपल्याला उपलब्ध होतात. काळी मिरी सर्दी, पडसं, खोकला आणि घशामधील खवखव घालवण्यासाठी, घसा खराब झाला असेल, घशामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल तर ते घालवण्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे काळी मिरी. तर ही 2 काळी मिरी त्यामध्ये टाकून त्याला उकळू द्यायचं आहे. 5 मिनिटं हे मिश्रण चांगल्या पद्धतीने उकळू द्यायचं आहे. 1 ग्लास पाणी अर्धा ग्लास होईपर्यंत हळद, 1 लवंग आणि 2 काळी मिरी हे जे मिश्रण आहे ते उकळू द्यायचं आहे. मोठ्या माणसासाठी हे 1 वेळेचं प्रमाण आहे. अर्धा ग्लास होईपर्यंत हे उकळू द्यायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 1 चमचाभर मध टाकायचा आहे. मध टाकल्यानंतर केसरी रंगाचा हा जो काढा होता तो फिक्कट पांढऱ्या रंगाचा थोडासा काढा तयार होतो मध टाकल्यामुळं. आणि मध टाकल्यामुळे याचे आयुर्वेदिक गुणधर्म रोग प्रतिरोध शक्ती वाढवण्यासाठी अत्यंत उपयुक्त होतात आणि याने रोग प्रतिकार शक्ती सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. हे मध टाकून कोमट असताना प्यायचं आहे. खूप गरम प्यायचं नाही आणि थंड झाल्यावर सुद्धा प्यायचं नाही. 5 वर्षापासून पुढच्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा अर्धा ग्लास काढा द्यायचा आहे. सर्दी, छातीमधला कफ, खोकला, कोरडा खोकला, घशामधलं इन्फेक्शन पूर्णपणे निघून जातं. वृद्ध माणसाच्या छातीमधला कफ निघून जातो, सर्दीची समस्या निघून जाते, रोग प्रतिकार शक्ती प्रचंड प्रमाणामध्ये वाढते आणि त्यामुळे सतत आजारी पडण्याचं जे प्रमाण आहे ते कमी होतं. आयुर्वेदामधील सहज सोप्या साध्या गोष्टीपासून बनवलेला हा काढा अत्यंत उपयुक्त काढा. तुम्ही अवश्य याचा वापर करा. सर्दी, खोकला आणि घशामधलं इन्फेक्शन, कोरडा खोकला, छातीमधला कफ घालवण्यासाठी तर हा साधा काढा अत्यंत उपयुक्त काढा तुम्ही अवश्य वापर करून बघा. आणि अशाच नवनवीन आयुर्वेदिक उपयुक्त माहितीसाठी मराठी टिप्स एरिया आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.